पाचोरा प्रांताधिकारी कचरे यांच्या घरावर दगडफेक करून दहशत पसरवणाऱ्या वाळू माफियांच्या निषेध करण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. येथे शहरातील व तालुक्यातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी, पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींनी देखील हजेरी लावली. गंगाराम तेली, योगेश पाटील, साहेबराव पाटील, लक्ष्मण सूर्यवंशी, सुनील शिंदे आदींनी प्रांताधिकारी यांच्या घरावर झालेल्या वाळू माफियाच्या दगडफेकीचा निषेध व्यक्त केला. या निषेध बैठकीदरम्यान पाचोरा शहरात व तालुका परिसरात वाळू माफिया, अवैध धंदे, गुंडगिरी व शहरासह तालुक्यात ढासळलेला कायदा सुव्यवस्थेवर चर्चा करण्यात आली. वाळू माफिया, अवैध धंदे करणारे व गावगुंड यांना असलेल्या राजकारणी व पोलीस प्रशासनाच्या पाठिंब्यामुळे शांतताप्रिय नागरिकांना जगणं मुश्किल झाल्याचा सूर येथे उमटला. काही भ्रष्ट अधिकारी, काही राजकीय पुढाऱ्यांच्या छुप्या पाठिंब्यातून दहशत माजवण्याच्या प्रकारावर खेद व्यक्त येथे करण्यात आली. अधिकाऱ्यांवर आता घरी जाऊन दगडफेक होऊ लागली आहे. जर प्रशासनातील अधिकारी सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षेचं काय, असा सवालही उपस्थितांनी येथे मांडला. असे प्रकार रोखण्यासाठी लवकरच पाचोऱ्यात संवेदनशील कृती समिती तयार करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. यावेळी सामाजिक संघटनाचे पदाधिकारी, नगरसेवक विकास पाटील, दत्ता पाटील, अझर खान, साहेबराव पाटील, एस के पाटील, गंगाराम तेली, भोला चौधरी, जितू महाजन, दिलीप जैन, योगेश पाटील, प्रवीण ब्राह्मणे, संदीप महाजन, मुकेश तुपेकर यासह सामाजिक कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते. परसों राजेंद्र कचरे साहब के घर पर जो रेत माफिया, जिन्हें हम वाड़ू माफिया कहते हैं, उनके कुछ गुर्गों ने, गुंडों ने हमला किया और उनके घर पर पथराव हुआ. बड़ी निंदनीय घटना है, लेकिन सोचने, पूरे पाचोरा की जनता को सोचने का एक मकाम है कि क्लास वन अधिकारी अगर सुरक्षित नहीं है तो पाचोरे की जनता कैसे सुरक्षित होगी. एक कर्तव्यदक्षता अधिकारी पाचोराचे आहेत, राजेंद्र कचरे पाटील साहेब, यामधील कोणाचं दुमत नाही. अधिकारी 3 वर्षासाठी येतात आणि जातात, पण या गावामध्ये आपला जन्म झाला आहे, या गावामध्ये आपला मृत्यू होणार आहे, त्याच्यामुळे तुमची आणि माझी सामाजिक जबाबदारी अशी आहे की या गावाशी काहीतरी देणंघेणं लागतो. मग ती कोणीची असेना, 70,000 लोकसंख्येचं गाव असतील, 70 लोक आले असतील की आलं एकदा काही, आपल्याला 70,000 लोक नकोच आहेत. या गावामध्ये जे काही प्रामाणिक पत्रकार बंधू असतील, राजकीय प्रामाणिक प्रतिनिधी असतील, सामाजिक संघटनेचे प्रामाणिक प्रतिनिधी असतील किंवा वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे प्रामाणिक कार्यकर्ते असतील, यांची या पाचोरा शहराला गरज आहे. कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यावर आणि त्यांनी त्यांच्या कामामुळे त्यांची ओळख झालेली, ते चांगलं काम त्यांचं पाचोरा विभागात आहे आणि इमानदारीने ते काम करत आहेत, आणि याचा काही लोकांना राग येऊन त्याच्यावरती हल्ला झाला तर दंडाची रक्कम त्यांनी अगदी सक्तीने वसुली करणं चालू केलेलं आहे, आणि त्याच्यामुळे काही रेती माफियांना त्याचा वाईट वाटला आणि त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला, तर ही गोष्ट लोकशाहीला अतिशय मारक आहे. नंबरच्या धंद्याकडे, म्हणजे 2 नंबरचा धंदा म्हणून याच्याकडे वळते आहे, याच्यातनं व्यसनात इंथ वाढते. पण संपूर्ण आता मगाशी ब्राह्मणे साहेबांनी सांगितलं की संवेदनशीलता एवढीच आहे का, पाचोऱ्यात एवढेच संवेदनशील लोक आहेत का, या ठिकाणी गर्दी प्रचंड प्रमाणात गर्दी आली पाहिजे होती, प्रत्येकाला वाटलं पाहिजे होतं की बा हा संपूर्ण लोकशाहीवर एक प्रकारे हल्ला होतो आहे, तर या गोष्टीचा आपण सर्व मिळून या ठिकाणी निषेध करतो आहोत. तर ह्या त्यांना ठराविक हे देतात, पावत्या डुप्लिकेट, ह्या सर्व प्रकारच्या घटना ह्या वाळवा पूर्वी दुसरे माफी होतं, वाळू माफी या 2-4-5 वर्षात याच्यामध्ये तयार झालेले आहेत, आणि म्हणून ही भयंकर अधिकाऱ्याच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. म्हणून आपल्यासारख्या सर्व सामान्य लोकांनी जर त्यांना सहकार्य केलं तर निदान त्याच्यावर अंकुश कसा राहील, या दृष्टीने सर्व कायदे कडक आहेत पण त्याची अंमलबजावणी वाटेल. आज ठीक आहे, एवढे लोक फार कमी आहेत, परंतु यामध्ये सर्वाधिक आपला महत्त्वाची भूमिका राहणार आहे पत्रकारांची, की ही बातमी आजची कशा प्रकारे रंगवायची. कारण या ज्या प्रांताधिकाऱ्या साहेबांनी वाळू माफियांवर कारवाईचा धडाका लावलेला होता त्याची झळ आता प्रत्येकाला लागते. आतापर्यंत वाळू चोरी, वाळवाळू चोरी, माफिया हे शब्द आपण बोलत होतो, पण जेव्हा आता नदीतून काय विहिरीतून सुद्धा पाणी गायब झालेलं आहे, परिणामतः आज एक एक जो चटका 47° तटका जो भोगावा लागतो आहे, हे त्याचंच पर्यावरण संतुलन जे झालेलं आहे असंतुलन, त्याचा हा परिणाम आहे. अचानकपणे एखाद्या गावगुंडाकडून एखाद्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यावर हल्ला होणं ही अतिशय निषेधार्ह अशी बाब आहे, आणि याचा निषेध करण्यासाठी आपण खरं म्हणजे कालच या निषेध सभेचं आयोजन केलं होतं.